हाय हॅलो नमस्कार. सर्वात आधी सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नेहमीप्रमाणे आम्ही घेऊन आलोय आजच्या पॉझिटिव्ह बातम्यांचा डोस. तर आज 30 ऑगस्ट 2023 रोजीची पॉझिटिव्ह बातमी देशातल्या सगळ्याच महिलांसाठी आहे. आज राखी पौर्णिमा आहे आणि या मुहूर्तावरती केंद्र सरकारनंही देशभरातल्या महिलांना जणू राखी पौर्णिमेची भेटच दिली आहे. सरकारने आता घरगुती गॅस सिलेंडरमध्ये 200 रुपयांची कपात केली आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थींना याआधीच 200 रुपयांची सूट मिळत होती, त्यामुळे आता त्यांना आणखी 200 रुपयांची सूट मिळणार आहे. म्हणजेच त्यांना एकूण 400 रुपयांची सूट मिळणार आहे. तर देशभरातल्या 33 कोटीच्या आसपास कुटुंबांसाठी ही आनंदाची बातमी आहे. दुसरी बातमी आहे राज्यातल्या सर्वांसाठी. राज्य सरकारनं इलेक्ट्रिक वाहन खरेदीसाठी पुन्हा अनुदान देण्याचा विचार सुरू केला आहे. हरित करातून येणारा महसूल यासाठी वापरण्याचं नियोजन सरकारनं केलं आहे. सध्या राज्यात 1000 व्यक्तींमागे 945 वाहने आहेत. इतर राज्यांच्या तुलनेत वाहनांची घनता आपल्याकडे जास्त आहे, त्यामुळे इंधनाची मागणीही जास्त आहे. सध्या पेट्रोलियम पदार्थांच्या विक्रीवर 0.5% कर घेतला जातो. यातूनच मिळणारा महसूल अनुदानासाठी वापरण्याचं सरकारचं नियोजन आहे. सरकारला या करातून आत्तापर्यंत 202 कोटी 50 लाख रुपयांचा महसूल मिळाला आहे. 2014 पासून सरकारला मिळालेल्या कराची आकडेवारीही आजच्या या बातमीत देण्यात आली आहे. तर पुढची बातमी आहे चिमुकल्यांसाठी. बातमी अशी आहे की पणजी येथील कामपालमध्ये असणाऱ्या वन खात्याच्या जागेचा संपूर्ण कायापालट करण्यात आलाय. या ठिकाणी आता वन्यजीव अधिवास उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे. या उद्यानात वन्य प्राण्यांच्या प्रतिमा उभारण्यात आल्यात. विविध प्राणी व पक्ष्यांच्या प्रतिमा न्याहाळत इलेक्ट्रिक फलकावर त्यांची माहिती मुलांना यापुढे इथं देण्यात येणार आहे. 19 डिसेंबर पूर्वी निसर्ग शिक्षण केंद्रही उभारण्यात येणार असल्याचं वनमंत्र्यांनी सांगितलंय. त्यामुळं मोबाईल गेम्समधून मुलांना बाहेर काढायला या उद्यानात जाण्यास हरकत नाही. याचबरोबर तुम्ही आज काय पॉझिटिव्ह वाचलत हे आम्हाला नक्की सांगा. तुमच्या आजूबाजूला कुणी काही सकारात्मक करत असेल तर तेही कळवा. दैनिक गोमंतक टीव्हीचं YouTube चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. स्टे पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह.